हात लांब करून तिने अलार्म बंद केला. सवयीप्रमाणे ती हळूच पलंगावरून खाली उतरली. बाजूलाच अर्पण गाढ झोपलेला. ती मुलांच्या रूममध्ये डोकावून बघते तर तेही गाढ झोपलेले. तासाभरात यांना साखर झोपेतून उठवायचं असं ठरवून तिने ब्रश केला आणि स्वयंपाकघरात आली. स्वतःसाठी दूध गरम केलं, प्रोटीन पावडर टाकलं आणि सोफ्यावर बसून ती हळूहळू घोटघोट पीत होती. आज नाश्त्याला आणि डब्याला काय बनवायचे याचाच विचार डोक्यात फिरत होता. काल रात्री वाटाण्याची भाजी बनवायची ठरवली, पण वाटाणे भिजत घालवायचंच विसरली. आता काय बनवायचं? तेवढ्यात आवाज आला, पालकपुरी बनव, मला आवडते. अरे तू कशाला उठलास मनू? असं म्हणत मान वळवून तिने दाराकडे बघितलं. पडदा हल्ला. आता सकाळी सकाळी लपाछपी नको खेळूस, जा झोप, मी उठवते तुला. परत पडदा हल्ला. कप टेबलावर ठेवून ती उठली आणि पडदा बाजूला केला. पॅसेजमध्ये फुटलॅम्पचा अंधुक प्रकाश होता. मनू तेथे गुडघ्यात डोकं खुपसून बसलेला दिसला. हा मुलगा पण ना? मनू, तिने आवाज दिला. तसं त्या मुलाने गुडघ्यातून डोकं वर करून तिच्याकडे बघितलं. त्याचे डोळे जंगली श्वापदासारखे चमकले. तो मनू नव्हता. त्याचा चेहरा काळा आणि सुजलेला होता. समोरचे 2 दात पडलेले. कोण आहेस तू? मला भूक लागलीये, अतिशय करून आणि खरखरत्या आवाजात तो बोलला. त्याला बघून तिच्या तोंडातून किंचाळी निघणार इतक्यात त्याने हात लांब करून तिच्या तोंडावर ठेवला. कुजल्यासारख्या वासाने तिला मळमळल्यासारखं झालं. ती धावत समोरच्या खोलीत आली. पॅसेजचा लाईट लावला आणि पाहिलं तिथे कुणीही नव्हतं. ती पॅसेजमधून धावत आपल्या बेडरूममध्ये आली. बेडच्या जवळ तोच मुलगा बसलेला. एक किंकाळी तिच्या तोंडातून बाहेर पडली. शुभू, काय झालं? अर्पण तिला हलवत होता. तिने डोळे उघडले. छाती धाडधाड उडत होती. अंग घामाने चिंब भिजलं होतं. तिने अर्पणकडे बघितलं. त्याने बाजूला ठेवलेल्या बॉटलमधून पाणी ग्लासमध्ये ओतून ग्लास तिच्यासमोर धरला. काय ग, काय झालं? तो मुलगा. कोणता मुलगा? त्याने लाईट लावला. समोर बघितलं तर तिथे कुणीच नव्हतं. त्यावरती म्हणाली, मी किचनमध्ये नाश्ता बनवायला गेली होती. रात्रीच्या 2:30 वाजता. काय 2:30 वाजले? तिने भिंतीवरील घड्याळाकडे बघितलं. घड्याळ 2:30 वाजल्याचे दाखवत होते. अगं, तू स्वप्न बघितलं असशील, चल झोप आता, 5:30 वाजायला 3 तास बाकी आहेत. असं म्हणत लाईट बंद करून तो परत झोपला. आपण दूध प्यायलो होतो कारण तिला तोंडात दूध प्यायल्याची टेस्ट जाणवत होती. ते स्वप्न कसे असू शकते यावर अजूनही तिचा विश्वास बसत नव्हता. तिने परत बेडरूमचा लाईट लावला. अगं, आता काय झालं? अर्पणने विचारलं. माझ्यासोबत समोरच्या खोलीत चल ना एकदा प्लीज. बरं बाई, चल, होऊ दे तुझ्या मनासारखं. तो उठला, स्लीपर घातली आणि लगोलग निघाला. ती त्याच्या मागोमाग गेली. समोरच्या खोलीत टेबलवर बघितले, पण ज्या कपाने तिने दूध प्यायली होती आणि त्यात दूध वाचले होते तो कप तिथे नव्हता. तो नेहमी जिथे असायचा त्याच रॅकमध्ये होता. दुधाचं पातेलं फ्रीजमध्ये जसंच्या तसं होतं. झालं समाधान, चल आता. मुलांच्या रूममध्ये डोकावून दोघं आपल्या बेडरूममध्ये आले. ती विचारात गडलेली बघून तो पुन्हा बोलला, अगं, स्वप्न बघितलं असशील, चल झोप आता. असं म्हणत तो बेडवर आडवा झाला. तिने सुद्धा डोळे मिटले. त्याने तिला आपल्या कवेत ओढलं. ती आश्वस्त होऊन झोपली. पण तो मुलगा पॅसेजमध्ये तसाच बसून, त्याचे चककणारे डोळे तिच्या रूमवर रोखलेले. मला भूक लागलीये, तो पुटपुटत होता. घड्याळाचा गजर कितीतरी वेळ वाजत होता. शुभू, अगं उठतेस ना? अर्पणने तिला आवाज दिला आणि गजर बंद केला. अगं उठतेस ना? 6 वाजलेत बघ. 6 ऐकून ती पटकन उठून बसली. भिंतीवरील घड्याळाकडे बघितलं. 6 वाजले होते. बाहेर हलकेसे उजाडलेही होते. ती उठली, फ्रेश होऊन
किचनमध्ये आली. फ्रीजमधून दुधाचे पातेले काढले, स्वतःसाठी दूध गरम केलं, प्रोटीन पावडर टाकलं आणि घोट घेत पालकपुरी बनवायच्या तयारीला लागली. अर्धा तास उठायला उशीर झाला, त्यामुळे तिने कामाचा वेग वाढवला होता. 6:45 पर्यंत तिने पुऱ्याचे कणिक मळून ठेवले, त्यासोबत द्यायला चटणीही बनवली. शॉर्ट ब्रेकमध्ये खायला उपमा बनवून ठेवला. 7 वाजता अर्पणने मुलांना उठवलं. मानव आणि मनस्वीने आपल्या शाळेचे गणवेश काढून बेडवर ठेवले आणि वेगवेगळ्या बाथरूममध्ये घुसले. 2 BHKच्या या फ्लॅटमध्ये 2 बेडरूमला अटॅच 2 बाथरूम होते. तयार होऊन दोघेही डायनिंग टेबलवर बसले. वाव, पालकपुरी, मानव आणि मनस्वी ओरडली. गप्पा करत दोघांनी नाश्ता केला. शुभदाने दोघांचे टिफिन, वॉटर बॅग भरली. 8:15 वाजता शाळेची बस थोड्या दूर असलेल्या स्टॉपवर येणार होती. अर्पण दोघांना सोडायला निघाला. ती पण बाहेर आली. गेटच्या बाहेर गेल्यावर दोघांनी तिला टाटा केला. ती त्यांना बघत उभी राहिली. बस आली. दोघेही बसमध्ये बसले. अर्पण बसवाल्याशी बोलून परत येताना दिसला तशी ती घरात जाण्यासाठी वळली. दाराशी तिने आणलेल्या कुंड्या अस्तव्यस्त ठेवलेल्या होत्या. एक कललेली कुंडी सरळ करायला गेली तर तिला तिचा गाऊन कोणीतरी खेचते असं जाणवलं. तिने मागे वळून बघितलं तर दाराचा पडदा हलत होता. तिचा गाऊन कुंडीतल्या गुलाबाच्या काट्यात अडकलेला दिसला. तो सोडवण्यासाठी ती खाली वाकली तर अचानक कुजल्यासारखा घाण दर्प तिच्या नाकात शिरला. तिला एकदम मळमळून आलं. ती लगेच आत जायला वळली, पण अचानक तिला वाटलं कोणाचा तरी पाय मध्ये आला आणि ती अडखळून पडणारच. तोच समोरच्या सोफ्यावर तिचा हात पडला. अगं सांभाळून, धावत येत अर्पण बोलला. अर्पण, अरे कोण्या लहान मुलाचा पाय मध्ये आल्यासारखं वाटलं मला. काही पण काय बोलतेस ग? अरे खरंच, ती मनाशीच काहीतरी पुटपुटली. शुभू, चहा झाला का? हो आणते, थांब. अर्पण, 1 मिनिटासाठी इकडे येता का? काय झालं ग? या तर इकडे. काहीतरी कुजल्यासारखा वास येतोय. तो अंगणात गेला. सगळं उलतापालत करून बघितलं, पण काही सापडलं नाही. काहीच तर नाहीये ग. अगं, सामान जोपर्यंत व्यवस्थित लागणार नाही तोपर्यंत कळणार नाही काय कुठे सडलंय. आज शुक्रवार आहे, उद्या परवा मला सुट्टी आहे, तेव्हा सगळं सामान लावून घेऊ. अहो, किचनचं सामान लावलंय थोडं, बाकी सामान लावायचं आहे. जसे जमेल तसे आज काही लावण्याचा प्रयत्न करते मी. हे बघ, उगाच जड काही उचलण्याच्या भानगडीत पडू नको. आपण उद्या परवा करू ते. बरं बाबा. नंतर अर्पणही तयारी करून 9:45ला घराबाहेर पडला. सप्टेंबरच्या अगदी मध्ये अर्पणची बदली इकडे झाली असल्याने काल दुपारलाच ते इथे शिफ्ट झाले होते. मुलांच्या शाळा सुरू झाल्या होत्या, त्यामुळे आल्याबरोबर आज मुलं शाळेतही गेली होती. इकडे येताना 2 दिवसांच्या जेवणाचं सामान सोबत आणलं होतं, त्यामुळे तिला टेन्शन नव्हतं. सगळे गेल्यानंतर तिने स्वतःसाठी उपमा आणि चहा गरम केला आणि सगळं घेऊन ती समोरच्या सोफ्यावर बसली. टीव्ही सुरू केला. कुठलीशी सिरियल सुरू होती. ती बघत ती खाऊ लागली आणि अचानक टीव्ही खरखर करायला लागला आणि चित्र गायब झाले. तिने रिमोट घेतला, काही बटन दाबले, काही उपयोग झाला नाही. ती काही वायरिंगमध्ये गोंधळ झाला का हे बघायला टीव्हीच्या मागे बघायला गेली. टीव्हीच्या मागे एक मुलगा गुडघ्यात डोकं खुपसून बसलेला दिसला. त्याने हळूच डोकं वर केलं. अरे, हा तर काल रात्री दिसलेला मुलगा. ती घाबरली. तो तिच्याकडे आपल्या चमकणाऱ्या डोळ्यांनी बघत बोलत होता, मला पालकपुरी पाहिजे. ती डोळे विस्फारून त्याच्याकडेच बघत राहिली. डोकं एकदम सुन्न झालं. त्याने टीव्हीमधून हात काढून टेबलावर ठेवलेली पालकपुरी उचलली आणि बचाबचा चावायला लागला. घाबरून ती तिथून पळायला गेली तर टेबलवरच्या उपम्याच्या प्लेटला धक्का लागला आणि उपमा खाली सांडला. तिने किंचाळण्यासाठी तोंड उघडलं तर त्या मुलाने हात लांब करून पुन्हा तिच्या तोंडावर ठेवला.
तो घाण वास तिच्या नाकात गेला. तिला शिसारीच आली आणि ती खाली कोसळली. जेव्हा तिला जाग आली तेव्हा तिचं डोकं डायनिंग टेबलवर होतं. टीव्ही सुरू होता आणि घड्याळाकडे बघितलं. दुपारचा 1 वाजला होता. ती उठायला गेली तशी तिच्या डोक्यातून एक कळ गेली. ती थोड्या वेळ डोकं पकडून बसून राहिली. नंतर डोळे उघडून बघितलं तर प्लेटमध्ये उपमा तसाच होता. कपातला चहा गारेगार झाला होता. तिचं डोकं भयंकर दुखत होतं. आपण जे बघितलं ते स्वप्न कसं असू शकतं? उठून ती किचनमध्ये गेली. सकाळचा पसारा तसाच होता. म्हणजे आपण 3-3.5 तास झोपलो होतो. आवासून प्रश्न तिच्या समोर उभा राहिला. ती समोरच्या खोलीत आली, मोबाईल काढला आणि अर्पणला फोन लावला. हॅलो अर्पण, आवाज येतोय का? समोरच्या खोलीतील पडदा हळूहळू हलायला लागला. अर्पण प्लीज लवकर घरी ये, ती रडवेली होत बोलली. आणि तेवढ्यात, मला भूक लागलीये, मला पालकपुरी दे, असा आवाज मागून आला. तिने झटक्यात वळून बघितलं तर तो मुलगा किचनच्या प्लॅटफॉर्मवर बसून आपल्या चकाकत्या डोळ्यांनी तिच्या दिशेने हात पसरून बघत होता. तेवढ्यात दार वाजले. ती दार उघडायला धावली. त्याचा तो लिबलिबीत हात दार उघडायला गेलेल्या तिच्या हातावर पडला. ती जोरात ओरडली. तिने हात झटकून दार उघडलं. दारात तोच मुलगा पालकपुरी घेऊन उभा. तिच्या सर्वांगाला दरदरून घाम फुटला आणि ती बेशुद्ध पडली. तिला जाग आली तेव्हा ती दवाखान्यातल्या बेडवर होती. अर्पण तिच्या बाजूला बसला होता. अर्पण, मुलं कुठे आहेत? क्षीण आवाजात तिने विचारलं. त्यावर तो उत्तरला, दोघांना ऑफिसमधील एका मित्राच्या घरी ठेवून आलोय. दुपारी तू फोन केलास तेव्हा तू प्रचंड घाबरलेली वाटली, म्हणून मी लगोलग घरी आलो. तर तू दार उघडलं नाहीस. मी माझ्याकडच्या चावीने दार उघडून आत आलो तर तू बेशुद्ध पडलेली दिसली. ऑफिसमधील एकाला सांगितले तर तो मुलांना शाळेतूनच त्याच्या घरी घेऊन गेला. तुला एकेकी काय झालं? सकाळी तर बरोबर होतीस. शुभदाने जे जे घडलं ते सर्व काही त्याला सांगितलं. अगं 2 दिवस झाले तुझी झोप काही बरोबर झालेली नाही, त्यामुळे तुला भास झाला असेल कदाचित. तू इकडे आराम कर, मी डॉक्टरांना भेटून येतो. तो बाहेर पडला. एकाला फोन लावला, काही वेळ बोलला आणि फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी तिला सुट्टी झाली. तेव्हा अर्पण तिला घेऊन दुसऱ्या घरी आला. अरे हे कुठे आणलंस? ते घर आपण खाली करतोय. आज सायंकाळपर्यंत आपलं सगळं सामान इकडे शिफ्ट होऊन जाईल. बरं केलं अर्पण तुम्ही. त्या घरात मला फार विचित्र भास होत होते. ते भास नव्हते, ते खरं आहे. त्या घरामध्ये 2 वर्षांपूर्वी तिथे राहत असलेली सावत्र आई आपल्या 7 वर्षाच्या सावत्र मुलाला ड्रममध्ये बंद करून निघून गेली होती. तो मुलगा भुकेने आणि गुदमरल्यामुळे मरण पावला. एका आठवड्यानंतर त्याचे वडील घरी आले तेव्हा कळालं. तेव्हापासून ते घर रिकामं होतं आणि त्या घटनेनंतर तिथे राहायला जाणारे आपणच पहिले होतो. अरे किती क्रूरपणा. सावत्र का होईना आई होती ना ती. आईच्या नावाला बदनाम केलं तिने. किती त्रास झाला असेल त्या छोट्याशा जीवाला. तिच्या डोळ्यातून गळागळा पाणी वाहू लागलं. अर्पण, तो मुलगा फार भुकेला होता. मला 2दा बोलला, मला भूक लागली आहे, मला खायला दे. एक काम करूया का, मी जेवण बनवते, आपण त्या फ्लॅटमध्ये नेऊन ठेवूया. कशाला उगाच लोडणे घालते गळ्यात, अर्पण चिडचिड करत बोलला. अर्पण, बस एकदा त्या मुलाला मला पोटभर खायला द्यायचंय प्लीज. बरं ठीक आहे. सगळं सामान सायंकाळी घरी आलं. शनिवारी 2 मदतनीसांच्या सहाय्याने सगळं सामान लावलं. रविवारी तिने परत पालकपुरी, मटर पनीर आणि पुलाव बनवला. डबा भरला आणि दोघे निघाले. मुलांना अर्पणच्या मित्राकडे सोडून दोघे पहिल्या घरी आले. बाळा, तुझ्यासाठी जेवण आणलंय, पोटभर खाऊन घे आणि मुक्त हो. थोडा वेळ काहीच झालं नाही. आईचा फोन आल्यामुळे बोलण्यासाठी अर्पण बाहेर गेला. तो जाताच पडदा पुन्हा हलला. पण यावेळी ती अजिबात घाबरली नाही. तो छोटा मुलगा बाहेर आला. त्याच्या चककणाऱ्या डोळ्यात आसवांची गर्दी झाली होती. सॉरी बेटा, फार वाईट झालं तुझ्यासोबत.
पण आता मुक्त हो राजा. ती समोर आली, प्लेटमधून पालकपुरी घेतली आणि त्याला भरवू लागली. तिच्याकडे बघत तो खात होता. खाता खाता त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तिलाही अश्रू आवरणे कठीण गेले. आई, त्याने हाक मारली आणि तिने त्याला आपल्या कवेत घेतलं. त्याचे लिबलिबीत शरीर, त्या शरीराचा येणारा घाणेरडा वास आज तिला अंतर्मनात प्रचंड वेदना देत होता. एका निष्पाप लहान मुलाच्या वाटेला आलेल्या भयानक दुःखाने तिचे मन पिळवटून निघाले होते. अगं चलायचे का? अर्पणने मागून आवाज दिला. तिने डोळे उघडले आणि उठून उभी राहिली. हो असं म्हणत तिने वाचलेले जिन्नस डब्यात भरले आणि वळली. तिला रडताना बघून त्याने तिला पाठीवर हात फिरवून सांत्वन दिली. दाराला कुलूप लावून दोघे बाहेर पडले. गेट बाहेर आल्यावर तिने खिडकीकडे बघितले. धुसर धुसर हवेत विलीन होत जाणारा तो बघून ती मनाशीच म्हणाली, मुक्त हो राजा, मुक्त हो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, वैशाली गोस्वामी यांची ही लिखित भयकथा असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.